नाशिक शहरात जीबीएसचा शिरकाव झालाय। नाशिकच्या पाथर्डी फाटा परिसरात 60 वर्षीय व्यक्तीला जीबीएसची लागण झाली आहे। व्यक्तीची प्रकृती गंभीर असून त्याच्यावर जिल्हा रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे। जीबीएसचा रुग्ण आढळल्यानं नाशिक जिल्ह्याचा आरोग्य विभाग अलर्टवर मोडवर आलेला आहे। रुग्णावर जिल्हा रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत। ही मोठी बातमी आपण पाहतोय। नाशिक जिल्हा आरोग्य विभाग अलर्ट मोडवर आलेला आहे। नाशिक कॉर्पोरेशन एरिया पाथर्डी फाट्यातले एक मेल 60 इयर्स ओल्ड आमच्याकडे जीबीएस सिंड्रोम म्हणून ॲडमिट झाले आहेत। त्यांनी प्रायव्हेटला ट्रीटमेंट घेतलेली आहे आणि कंडिशन क्रिटिकल असल्यामुळे त्यांनी आता सिव्हिलला शिफ्ट केलेलं आहे। सिव्हिलला आम्ही सगळे त्यांचे प्रयत्न करत आहोत आणि आयसीयूला ते ॲडमिट आहे। सध्या त्यांची स्थिती जी आहे थोडी क्रिटिकलच आहे।